ಇಂದು ಮೈಸೂರಿನಲ್ಲಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಮುಖಂಡ ಅಬ್ದುಲ್ ಅಜೀಜ್ ಅಬ್ದುಲ್ ಅವರ ಜನ್ಮದಿನಾಚರಣೆಯನ್ನು ಆಚರಿಸಲಾಯಿತು. ಅಬ್ದುಲ್ ಅಜೀಜ್ ಅಬ್ದುಲ್ ಅವರು ಎನ್ಆರ್ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಹೃದಯವಂತ ನಾಯಕರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರಾಗಿದ್ದಾರೆ. ಅಬ್ದುಲ್ ಅಜೀಜ್ ಅಬ್ದುಲ್ ಅವರ ಜನ್ಮದಿನವಾದ ಕಾರಣ ವಾರ್ಡ್ ಸಂಖ್ಯೆ 9 ರ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಮುಖಂಡ ಕೆಸರೆ ಇಲಿಯಾಸ್ ಬಾಬು ಅವರು ಚಲುವಂಬ ಆಸ್ಪತ್ರೆಯ ಬಳಿ ಸಾರ್ವಜನಿಕರಿಗೆ ಆಹಾರ ಪೊಟ್ಟಣಗಳನ್ನು ವಿತರಿಸುವ ಮೂಲಕ ಅಬ್ದುಲ್ ಅವರ ಜನ್ಮದಿನವನ್ನು ಆಚರಿಸಿದರು. ಇಲಿಯಾಸ್ ಬಾಬು ತಮ್ಮ ಸ್ನೇಹಿತರು ಮತ್ತು ತಂಡದೊಂದಿಗೆ ಚಲುವಂಬ ಆಸ್ಪತ್ರೆ ಬಳಿ 400 ಆಹಾರ ಪೊಟ್ಟಣಗಳನ್ನು ವಿತರಿಸಿದರು. ಇಲಿಯಾಸ್ ಬಾಬು ಅವರು ನಮ್ಮ ಚಾನೆಲ್ನೊಂದಿಗೆ ಮಾತನಾಡುತ್ತಾ ಅಬ್ದುಲ್ ಅಜೀಜ್ ಅಬ್ದುಲ್ಲಾ ಒಬ್ಬ ಅನನ್ಯ ನಾಯಕ, ಭವಿಷ್ಯದಲ್ಲಿ ನಾವು ಅವರನ್ನ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದ ಗೆಲುವು ದೊಡ್ಡ ಹುದ್ದೆಯಲ್ಲಿ ನೋಡುವುದಕ್ಕೆ ಬಯಸುತ್ತೇವೆ ಎಂದರು. ಒಟ್ಟಾರೆ ಅಬ್ದುಲ್ ಅಜೀಜ್ ಅಬ್ದುಲ್ ಅವರ ಜನ್ಮದಿನಾಚರಣೆಯನ್ನ ನಿರ್ಗತಿಕರ ಜನರ ಹೊಟ್ಟೆ ತುಂಬಿಸುವ ಮೂಲಕ ಆಚರಿಸಲಾಯಿತು. ನಿರಂತರ ಸುದ್ದಿ ಸಮಾಚಾರಗಳಿಗಾಗಿ ನೋಡ್ತಾ ಇರಿ ಮೈಸೂರು ನ್ಯೂಸ್ 21. अस्सलामु अलैकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम इवत्तु नम्म नायकराद श्रीमान अब्दुल अजीज अब्दुल्ला बियोर ना मोदलदागि ना अवरिगे हुट्टिद हब्ब शुभाशयन हेळिस्तेवे इवत्तु नम्म वार्डनल्लि 9 रल्लि नावु अद्दूरियागि माडबेकंत ओंदु योजने इत्तु आदरे नम्म स्नेहितरेल्ल नम्म एल्ल नम्म एनु बंदु ददर्सिदरे अवरेल्ल बेड ना क्यार हास्पिटल होगी अन्नदान अंतर अद् तीर्मान तक नावत्तु बंदी जन के ना अन्नदानी सो बर दिन नम नम नायक अब्दुल अजीज अब्दुल्ला भाई आ देवर आरोग्यकोली सहित वो राज्य सरकार ऐन वे चेयरमैनशिप को अंतु नानी सदर्भली नम राज्य नायक मान्य मुख्यमंत्री मान्य उप मुख्यमंत्री मान्य यूपी खादर खादरवे स्पीकर साहेब मत नायक हरीश गौड़ू नानु रणवीर शेट्रवे नानु केकोती सो वे मनसोर हृदय समाज को तक नड़ियंत व्यक्ति एलू इवतु मैसूर अद्दूर आगे हुट दब आचरण अंदर आवेन वो मुंचित कूड़ा एला समाजलू गुर्तक व्यक्ति हिंदू मुस्लिम भा भेद भाव भावने नम समाज हिंदू समाज और जास्ति प्रीति जो नड़ीतर ನೆನ್ನೆಯಿಂದಲೂ ನೋಡ್ತಾ ಇದೀವಿ ಎಲ್ಲ ಕಡೆ ಬ್ಯಾನರ್ಸ್ ಕೂಡ ಹಾಕಿಸಿದ್ದಾರೆ ಅದರ ಬಗ್ಗೆ ಅದು ಬ್ಯಾಡ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು ಕೆಲವು ನಮ್ಮ ಪ್ರಪಂಚದಲ್ಲಿ ಕೆಲವು ವಾತಾವರಣ ಚೆನ್ನಾಗಿಲ್ಲ
ಅಶಾಂತಿ ಐತೆ ಆ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಮಾಡಕ್ಕೆ ಬೇಕಾಗಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು ಆದರೂ ಕೂಡ ಅವರು ಪ್ರೀತಿ ಮಾಡೋರಿಗೆ ಅವರಿಗೆ ಅಭಿಮಾನಿಗಳು ಇಲ್ಲ ಮಾಡೋಣ ಅಂತ ಹೇಳಿಬಿಟ್ಟು ಮಾಡ್ತಿದ್ದಾರೆ ಅದರಲ್ಲಿ ಎಷ್ಟು ಒಳ್ಳೆದೈತೆ ಎಷ್ಟು ತಪ್ಪೈತೆ ನಮಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಹಾಗಾಗಿ ನಮ್ಮ ನಾಯಕರಾದ ಅಬ್ದುಲ್ಲಾ ಅಜೀಜ್ ಅಬ್ದುಲ್ಲಾ ಅವರಿಗೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಅವರಿಗೆ ದೇವರ ಆರಾಧನೆ ಕೊಡಲಿ ಐಸ್ಕೊಳ್ಳಿ ಮತ್ತು ಒಳ್ಳೆ ಉದ್ಯೋಗ ಕೊಡಲಿ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು ಸರ್ ಇವತ್ತು ಮಕ್ಕಳ ದಿನಾಚರಣೆ ಆಗಿದೆ ಅಲ್ಲೋ ಆಶ್ರಮದಲ್ಲೂ ಕೂಡ ಅಬ್ದುಲ್ಲಾ ಸರ್ ಹೋಗಿ ಅನ್ನದಾನ ಎಲ್ಲ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಎಲ್ಲ ಕಡೆ ಮಾಡಿದೆ ಕಳೆದ ಬಾರಿ ನಾವು ಕೂಡ ಅಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಇನ್ಸ್ಟಿಟ್ಯೂಟ್ ಆಫ್ ಎಜುಕೇಶನ್ ಅಲ್ಲಿ ಮಾಡಿದ್ವಿ ಈಗ ರಜಾ ಇರೋದ್ರಿಂದ ಅಲ್ಲಿ ಬೇಡ ಅಂತ ಹೇಳಿಬಿಟ್ಟು ಇದು ಮಾಡಿದ್ವಿ ಹಾಗಾಗಿ ಕಳೆದ ಬಾರಿ ಕೂಡ ನಾವು ಇಲ್ಲಿ ಆಸ್ಪತ್ರೆಯಲ್ಲಿ ಮಾಡಿದ್ದು ಅವ್ರು ಕೂಡ ಬಂದಿದ್ದಿರ್ತೀವಿ ಮಾಧ್ಯಮದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಕಡೆ ಇದಾಗೈತೆ ಹಾಗಾಗಿ ನಾವು ಈ ಸತಿ ಬಂದಿಲ್ಲ ಆಸ್ಪತ್ರೆಯಲ್ಲಿ ಮಾಡಿದ್ದೀವಿ ನಮ್ಮ ಸ್ನೇಹಿತರು ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಬ್ರದರ್ಸ್ ನಮ್ಮ ಜಾವಿದ್ದಲ್ಲಿ ದಿಲ್ದಾರ್ದಲ್ಲಿ ಸಿದ್ದೀಪರಲ್ಲಿ ಒಂದು ಬಡ್ಡು ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಜಮೀರ್ ಭೇ ಅದ್ಭುತವರೆಲ್ಲ ಈ ಕಾ ನೋಡ್ಬಿಟ್ಟು ಭಾಳ ಸಂತೋಷಪಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಈಗ ನಾವು ಇನ್ನೊಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇತ್ತು ಒಂದು ಶುಕ್ರವಾರ ಶನಿವಾರ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇದೆ ಆ ಟೈಮ್ನಲ್ಲಿ ಒಂದು ತಿರ್ಗಾ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಭಾಳ ನೋಡಿದ್ದಾರೆ ಯಾಕಂದರೆ ಹಸುವಾಗಿ ಅಲ್ಲಿ ಜನ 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 ಇದ್ದರು ಎಲ್ಲ ಕುಟುಂಬದಲ್ಲಿ ಬಂದಿರ್ತಾರೆ ಅವ್ರು ಭಾಳ ಜನ ಹತ್ರ ದುಡ್ಡಿರಲ್ಲ ಊಟ ಮಾಡೋಕ್ಕೆ ದುಡ್ಡಿತ್ತು ಅವ್ರು ನೋಡಿ ಕಣ್ಣಿನ ನೋಡಿದ್ದೀರ ಅವ್ರ ಹತ್ರ ದುಡ್ಡಿರ್ತಾ ಇದ್ದೆ ಪಾಪ ಆಗಲೇ ಹೋಗ್ಬಿಟ್ಟು ಎಲ್ಲ ಒಂದು ಕಡೆ ಊಟ ಮಾಡ್ಕೊಬಿಡ್ತಾ ಇತ್ತು ಸೊ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ತಿರ್ಗಾ ಒಂದು ಹೆಂಗಸಿನ ಹಾಕೋಣ ಅನ್ನೋದು ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ದೀವಿ ಆ ದಿನ ತಮ್ಮಗೂ ಕೂಡ ಹೇಳ್ತೀವಿ ತಾವು ಬಂದು ನಮಗೆ ಎಂಕರೇಜ್ ಮಾಡಬೇಕಂತ ಸರ್ ಇವತ್ತು ಎಷ್ಟು ಜನರಿಗೆ ಅನ್ನದಾನ ಮಾಡಿ ಸುಮಾರು ಒಂದು 300-400 ಜನಕ್ಕೆ ನಾವು ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ ಅಂದರೆ ಅದು ಸತ್ಯ ತಾನೆ ಅದು ನಮ್ಮ ದುಡ್ಡು ನಮ್ಮ ಸಂಪಾದನೆ ನಮ್ಮ ಕಷ್ಟ ಬರೋಂಥ ದುಡ್ಡು ನಮ್ಮ ದುಡಿಮೆ ಅದು ನಮ್ಮ ಪ್ರೀತಿ ವಿಶ್ವ ಐತೆ ಅದ್ರ ಜೊತೆಗೆ ನಾವು ಒಂದು ಸಮಾಜಕ್ಕೆ ಒಳ್ಳೆ ಮೆಸೇಜ್ ಕೊಡಬೇಕು ಯಾಕಂದರೆ ನಾವೇನು ಮಾಡ್ತೀವಿ ಅದೆಲ್ಲ ಸಮಾಜ ನೋಡುತ್ತೆ ನೀವು ಒಳ್ಳೇದು ಮಾಡ್ತಾರೆ ಎಲ್ಲ ಮುಂದಗಡೆ ಉಡಾಫಿ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾರೆ ಅಂತ ಹೇಳಿ ನಾವು ಒಂದು ಸಮಾಜಕ್ಕೆ ಒಂದು ಒಳ್ಳೆ ಮೆಸೇಜ್ ಕೊಟ್ಟರೆ ಅದು ಆರೋಗ್ಯಕಾರಿ ಇರುತ್ತೆ ಅಂತ ಸರ್ ದೀಪಾವಳಿ ಹಬ್ಬದ ಶುಭಾಶಯಗಳು ನಿಮ್ಮ ಕಡೆ ನಮ್ಮ ಹಿಂದೂ ಬಾಂಧವರಿಗೆ ದೀಪಾವಳಿ ಹಬ್ಬದ ಶುಭಾಶಯಗಳು ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ನಾಡಿನಲ್ಲಿ ನಮ್ಮ ನಮ್ಮ ದೇಶದಲ್ಲಿ ಶಾಂತಿ ಎಲ್ಲ ನಾವು ಕಾಪಾಡ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತು ಯಾವ ಥರ ಶಾಂತಿಯುತವಾಗಿ ದೀಪಾವಳಿನ ಆಚರಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ನಾವು ಕೂಡ ಅದರ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಭಾಗಿಯಾಗಬೇಕು ನಮ್ಮ ಸ್ನೇಹಿತರ ಪರವಾಗಿ ನಮ್ಮ ಪರವಾಗಿ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಎಲ್ಲ ಹಿಂದೂ ಬಾಂಧವರಿಗೆ ನಾವು ದೀಪಾವಳಿ ಹಬ್ಬ ಶುಭಾಶಯಗಳು ಹೇಳಿಸ್ತೇವೆ थैंक यू सर अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वरकातुहु सबको मालूम है आज अब्दुल्ला भाई का जन्मदिन है इसी वजह से हमारे आपस में सब मशवरा करें तो ये दिन में क्या कर सकती हैं करके बजाय पैसे वेस्ट करने के पैसे इधर उधर वेस्ट करने की वजह करने से बेहतर है कि कोई गरीब गुरबा को मदद कर सके तो बाद में माशाल्लाह इलियास भाई एक राय दिए कि गरीबों को माशाल्लाह जो हॉस्पिटल में आकर थी इनको वो खर्चा मेंटेन करना मुश्किल रहता है हॉस्पिटलों का खर्चा मेंटेन करना मुश्किल रहता है उनको माशाल्लाह हर बार खिलाती नो इलियास भाई जो एक्सपायर साहब हैं हर बार उन्होंने 2-3 महीने में उन्होंने खुफिया तौर से जैसा जिसे जो पहुंचाना पहुंचा दी आज भी माशाल्लाह जन्मदिन की वजह से ये जो हॉस्पिटल में रहती पेशेंटों के साथ उनको खाना घरों काफ़ी दूर दूर से सराउंडिंग से आकर थी खाली मैसूर शहर के आँखों नहीं रहते यहाँ दूर दूर से देहातों के लोग आँखों यहाँ पार्क में सो ले को रहती उनको खाने को तकलीफ रहते तो इससे अच्छा है कि हमें खाना तकसीम करेंगे किसी का पेट भरना भी अच्छा सवाब से खाली नहीं कर को माशाल्लाह अच्छी राय थी तो इस वजह से इनकी तरफ से पूरा तकसीम करें माशाल्लाह 500 से पूरे साथियाँ माशाल्लाह जितने भी हैं पूरे अंगा ताउन है और माशाल्लाह 800 से 1000 के करीब माशाल्लाह तकसीम है यहाँ भी तकसीम करें और दूसरी जगह भी इनके तरफ से तकसीम कर गई इंशाल्लाह इनकी उम्र आगे भी इन्हों इसी तरह पहले से इन्हों माशाल्लाह गरीबों के वास्ते तो पहला आगे बढ़ को काम करने वाले पता को तो करते नहीं आगे बढ़ को काम करने वाले है माशाल्लाह आज भी इन्हों माशाल्लाह रोज काम करी गरीबों के वास्ते जो भी हैं उनके वास्ते आगे बढ़ चेको काम करी अल्लाह ताला इसके ज़रिए से इसका सवाब है ना इसके ज़रिए से अल्लाह ताला अब्दुल्ला भाई को सेहत दे तंदुरुस्ती दे है ना उनको लंबी ज़िंदगी दे और दीन का काम करने की तौफीक दे और इसी तरह कौम की खिदमत करने की तौफीक दे ये बात ख़त्म करते हैं अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुह आज अब्दुल्ला भाई जनाब अब्दुल्ला साहब का आज जन्मदिन था इस वो खुशी में हमें सब लोग हिंदुस्तान के आते हैं ये ज़ाया क्या भी पैसे हो क्या भी हो पटाखे उड़ाना ये उड़ाना ज़ाया नहीं करना इसरा आप कई करना बोल को अच्छा प्रोग्राम करेंगे तो तय कर
तय करने की वजह से क्या हुआ तो हम सब दोस्त एक नतीजे को आए, एक खाना पका को है ना, इसके कौन मोहताज आए उनको खलेंगे बोल तो एक नतीजे पा। तो नतीजे पाने से देखे हमें के आर हॉस्पिटल के अंदर बहुत से अहबाब बाहर दूर दराज से आकर रहते, इनके वास्ते ले लिया खाना वहाँ दिए तो एक अच्छा काम होता है तो बिल्कुल इरादा कर लेके आके हैं। आज इस वक्त अभी उनके जन्मदिन की खुशी में हमें सब दोस्तों भाई आपको मिलकर एक खाना तकसीम किए हैं। अल्लाह सुबहाना ताला की बारगाह में हम अर्ज करते हैं प्यारे हबीब के सत्ता में अब्दुल्ला भाई को अल्लाह सेहत अता फरमाए, उनको लंबी ज़िंदगी अता फरमाए, उन्होंने माशरे के वास्ते हो इंसानियत के वास्ते और ज़्यादा बढ़ चढ़ को काम करने के अल्लाह उनको हिदायत अता फरमाए, ताकत अता फरमाए। और हम स्टेट गवर्नमेंट से गुजारिश करते हैं क्या कहो तो अब्दुल्ला भाई को एक अहदा स्टेट गवर्नमेंट के अंदर एक क्या तक अहदा दें दे, क्योंकि तो अहदा सबसे बड़ी चीज़ होता है, एक जिम्मेदार बनने के वास्ते अहदा सबसे बड़ी चीज़ है। हमारी सबकी अपील क्या है तो स्टेट गवर्नमेंट से सिद्धरामैया साहब हो, शिवकुमार साहब हो, हमारे खसूसन ड्यूटी खादर साहब हो, उन सब जरा तनवीर सेठ साहब हो हमारे नरसिम्हराज क्षेत्र के MLA, इन सबसे मैं गुजारिश करती हूँ तुम्हें सब जरा तवज्जो देखो अब्दुल्ला भाई को एक अहदा दिलाने की कोशिश करो। नाम तो है उनका एक अहदा होना, अहदा रहा तो क्या भी काम करने के वास्ते कुछ भी करने के वास्ते सहूलत होती है। और क्या कहते हैं उनके पीछे है ना नौजवान की टोली बहुत बड़ी है, ये अहदा दिए तो है ना अभी जज्बात आते हैं, जोश आते हैं काम करने, एक खिदमत करने, खिदमत खल्क करने के वास्ते जज्बात आते हैं। हमें सबसे अपील करती हैं उनके वास्ते एक अहदा दिलाने की कोशिश करो, इंशाल्लाह अल्लाह हम सबको खिदमत खल्क करने की तौफीक अता फरमाए। आखिर दावाना अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू।